पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीच्या भारत मंडपम इथं जिल्हास्तरीय न्यायपालिका विषयक राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केलं सर्वोच्च न्यायालयाची पंचाहत्तर वर्ष हा केवळ एका संस्थेचा प्रवास नाही तर हा भारतीय राज्यघटनेचा आणि त्यातील संविधानिक मूल्यांचा प्रवास आहे हा भारताचा लोकशाही राष्ट्र म्हणून अधिक परिपक्व होण्याचा प्रवास आहे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं सुप्रीम कोर्ट के पचहत्तर वर्ष ये केवल एक संस्था की यात्रा नहीं है ये यात्रा है भारत के संविधान और संवैधानिक मूल्यों की ये यात्रा है एक लोकतंत्र के रूप में भारत के और परिपक्व होने की और इस यात्रा में हमारे संविधान निर्माताओं का न्यायपालिका के अनेकों मनीषियों तक का योगदान बहुत महत्वपूर्ण रहा है इसमें पीढ़ी दर पीढ़ी उन करोड़ों देशवासियों का भी योगदान है जिन्होंने हर परिस्थिति में न्यायपालिका पर अपना भरोसा अडिग रखा है सुप्रीम कोर्ट के ये पचहत्तर वर्ष मदर ऑफ डेमोक्रेसी के रूप में भारत के गौरव को और अधिक बढ़ाते हैं जिल्हा न्यायपालिका ही न्यायव्यवस्थेची पहिली पायरी असून सर्वसामान्य लोक सर्वात आधी न्याय मिळवण्यासाठी या संस्थेचा दरवाजा ठोठावतात असं सांगून पंतप्रधानांनी या व्यवस्थेचं महत्त्व अधोरेखित केलं लोकशाहीचे रक्षणकर्ते म्हणून भारतीय न्यायपालिकेनं अतिशय जबाबदारीनं आपली भूमिका निभावली आहे असं ते म्हणाले बाद न्याय की भावना की रक्षा की आपातकाल जैसा काला दौर भी आया तब न्यायपालिका ने संविधान की रक्षा में अहम भूमिका निभाई मौलिक अधिकारों पर हुए प्रहार तो सुप्रीम कोर्ट ने उनकी रक्षा भी की और यही नहीं जब जब देश की सुरक्षा का प्रश्न आया न्यायपालिकाने राष्ट्रहित सर्वोपरी सर्वोपरि कर भारत की एकता की भी रक्षा की है। महिला अत्याचार प्रकरणांमध्ये जितक्या जलदगतीनं निकाल दिले जातील तितकाच या व्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास वाढत जाईल असं प्रतिपादन पंतप्रधानांनी यावेळी केलं की सुरक्षा के लिए कई कठोर कानून बने हैं 2019 में सरकार ने फास्ट ट्रैक स्पेशल कोर्ट की स्थापना की योजना बनाई थी इसके तहत अहम गवाहों के लिए डिपोजिशन सेंटर्स का प्रावधान है इसमें भी डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग कमिटीज की भूमिका महत्वपूर्ण हो सकती है इस कमेटी में डिस्ट्रिक्ट जज डीएम और एसपी भी शामिल होते हैं क्रिमिनल जस्टिस सिस्टम के विभिन्न पहलुओं के बीच समन्वय बनाने में उनकी भूमिका अहम होती है हमें इन कमिटियों को और अधिक सक्रिय करने की जरूरत है महिला अत्याचार से जुड़े मामलों में जितनी तेजी से फैसले आएंगे आधी आबादी को सुरक्षा का उतना ही बड़ा भरोसा मिलेगा जिल्हा न्यायालय ही आपल्या न्यायपालिकेचे आरसे आहेत असं केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी या परिषदेत सांगितलं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी देखील आपले विचार या परिषदेत व्यक्त केले जिल्हा न्यायपालिकांच्या जबाबदारीचं महत्त्व त्यांनी विषद केलं कायद्याच्या राज्यामध्ये जिल्हा न्यायालयांचं महत्वाचं स्थान आहे असं ते म्हणाले जिल्हा न्यायालय न्यायव्यवस्थेचा कणा आहेत असं सरन्यायाधीशांनी सांगितलं सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या निमित्तानं एका विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं यावेळी सरन्यायाधीशांनी या, या विशेष कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल त्यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केलं सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या या परिषदेत जिल्हास्तरीय न्यायपालिकेसमोरच्या अडचणीवरती चर्चा करण्यासाठी पाच सत्र होणार आहेत